यू आर लाईव्ह. आज चल सुरू झालं. आज कमेंट पण येतले. मला कमेंट झालं चालू केलं. होय. अरे लाईव्ह लिंक लाईव्ह किती डिले किती ठेवलं डिले किती ठेवलं काय डिले? डिले भाई लाईव्ह ना करताना डिले असता.
शुक्रवार बाजारपेठ मांडावरची श्री सत्यनारायण महापूजा प्रतिवर्षाप्रमाणे शुक्रवार बाजारपेठ मांडावरची श्री सत्यनारायण महापूजा सोमवार दिनांक 12 डिसेंबर 2022 रोजी सायंकाळी 7 वाजता आयोजित करण्यात आली आहे। या सत्यनारायण महापूजा निमित्त या ठिकाणी या क्रीडा स्पर्धा भरवण्यात आल्या आहेत। प्रकाश जोसेफिन खुल्या अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा, या स्पर्धांसाठी प्रायोजक लाभले ते प्रथम पारितोषिक रुपये 7,000 आणि आकर्षक चषक कैलासवासी प्रकाश मोरजकर यांच्या स्मरणार्थ श्री विक्रम प्रकाश मोरजकर यांच्याकडून, त्याचप्रमाणे द्वितीय पारितोषिक रुपये 5,551 आणि आकर्षक चषक श्री समीर परब प्रोप्रायटर इच्छापूर्ती मंगल कार्यालय आणि कॅटरर्स ओरोस यांच्याकडून। इतर वैयक्तिक पारितोषिके श्रीयुत सागर कुशे यांच्याकडून कैलासवासी सुनीता सुभाष कुशे यांच्या स्मरणार्थ व आकर्षक चषक। त्याचप्रमाणे 11 तारीखला या ठिकाणी छोट्या मुलांचे व प्रथम क्रमांक विजेत्या स्पर्धास कैलासवासी आरती मुसे यांच्या स्मरणार्थ, तिचं नाव काय चढवायचं, दीक्षा मुसळे, कुमारी दीक्षा मुसे यांच्याकडून आकर्षक चषक। त्याचप्रमाणे छोट्या मुलांच्या बाजारपेठ मर्यादित विविध स्पर्धांना प्रायोजक लाभले ते श्री आदित्य संजय पडते व आकर्षक चषक। या कार्यक्रमानिमित्त सोमवार दिनांक 12 डिसेंबर 2022 रोजी रात्री 9:30 वाजता कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूर यांचा ट्रिकशून्युक्त नाट्य प्रयोग ब्रह्मसंगीत अशा प्रकारचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे। या प्रकाशोत्सवातील खुल्या अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा दिवस 3रा, आजच्या दिवसामध्ये 3 सामने होणार आहेत। त्यामध्ये 2 सेमीफायनलचे सामने व सर्वात शेवट फायनलचा सामना। या ठिकाणी पहिला सेमीफायनल सामना होणार आहे तो सुधीर सेवन मालवण विरुद्ध कट्टा बाजारपेठ। या सामन्याचे नाणेफेक करतील बाजारपेठ बॉयज क्रीडा मंडळाचे अध्यक्ष जगन्नाथ बांदेकर। मी दोन्ही संघाच्या संघनायकांना व खेळाडूंना विनंती करतो की आपण मैदानात यायचं आहे। स्वामी जगाची माऊली कृपेची सावली असे निरंतर मायावी मुठीत पाहिली आनंदाचे दालने संकटात धावली साई सोम विश्वासाची स्वामी शरण सुधीर सेवन मालवण आणि कट्टा बाजारपेठच्या दोन्ही संघाच्या संघनायकांनी व खेळाडूंनी मैदानात यायचे। या ठिकाणी त्वरित नाणेफेक होईल। या सामन्याचे पंच काम पाटील श्री किशोर पेडणेकर मागील स्पर्धा चालू झाल्यापासून आतापर्यंत बहुमूल्य असं सहकार्य आम्हाला मंडळाला केलं ते म्हणजे आमचे परममित्र, आमचे गुरुतुल्य मित्र श्री किशोर पेडणेकर व लेखपंच म्हणून काम पाहतील
वाळके. त्याचप्रमाणे आजचे होणारे तिन्ही सामने हे फार महत्वाचे आहेत. त्यामुळे मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी चारी बाजूने येता ना लाईनमन म्हणून काम पाहिजे. कृपया या ठिकाणी मला कोणाची नावं घ्यायला लावू नका. सुयोग मोरजकर व्यासपीठावर येऊ. नाणेफेक करतील बाजारपेठ बॉईज क्रीडा मंडळाचे अध्यक्ष जगन्नाथ बांदेकर. किती ओव्हरची रे? फायनल 5 ठेव. 5-5चे ठेवायचे. वेळ पण गावतो. 4 बॉलर. दोन्ही सेमीफायनलचे सामने हे मर्यादित 4 षटकांचे होणार आहेत व फायनलचा सामना हा 5 षटकांचा होईल. दरम्यान या ठिकाणी नाणेफेक होते. नाणेफेक करतायत बाजारपेठ बॉईज क्रीडा मंडळाचे अध्यक्ष जगन्नाथ बांदेकर. आदित्य हे आदित्य सुधीर सेवन मालवण संघ नाणेफेक जिंकतोय. हे गौरव आहे. गौरव पडते. आपण पुढे असाल कॉमेंट्री बॉक्स मध्ये जवळ लवकर यायचे. आपल्याला या ठिकाणी स्कोर म्हणून काम पाहिजे. आताचे होणारे तिन्ही सामने फार महत्वाचे आहेत. कामच रंगाला निघाले गेले. सुधीर सर मालवण संघाने या ठिकाणी क्षेत्राचं सुधारलं तर फलंदाज जे प्रचारण करतात ते कट्टा बाजारपेठ संघाला. सुधीर सेवन मालवण संघाने या ठिकाणी बरेच क्षेत्राचं सोडून घ्यायचे विशाल. तर कट्टा बाजारपेठ संघाने आपले दोन्ही सलामीचे दोन्ही फलंदाज मैदानावर पाठवायचे. धन्यवाद. स्कोर बुक आणलेला अरे जुना व्हायता नवीन ब्लॅक अँड व्हाईट होय. काय दिसणार ना आमका अंपायरचा निर्णय दिसत होता. खाली ठेवलं तर बरं आणि सर कोण आहे वाटलं एवढा वाटलं एवढा आणि आपल्या सर्व योगदान असल्यामुळे आम्ही अशा प्रकारचा स्पर्धा भरवू शकतो. धन्यवाद.
दाबून दाबून काय करतोय दाबून की अडवलं युट्यूब वर दिसता लाईव्ह 11 जण बघतो चालू आता दिसत लाईव्ह हे मारते का तो हे मारतो नाही हा इथं टेबल आलता नाही तर आवतात टेबल स्थिर असला ना तर काय नाही हलत काय करतो पूर्ण झालंय महत्वाचं नाही बॅट्समन नेम प्रथम आदर्श संघाचे प्रथम मराठी होईल आणि नॅशनल खेळवर येतो पॉईंट तर प्रथम गोलंदाजी आले येतो रोहित कुमार हाय स्वानंद पंचायतच्या डायरेक्टर डाटा मोबाईलचा 12 सामना करेल होईल पहिला खेळू सेमीफायनलचा पहिला खेळू जो डाटा आलेला जाते सामन्यासाठी एक धाव खातं उघडतो हे जे डायरेक्ट केलं धावसाठी होते जिंकली पाहिजे सतत पहिला खेळू सामना करेल होईल पुढच्या खेळण्याचा योग्य समाचार त्याच यावर फक्त एकच धावसंख्येत 1 ने भरती होते 2 आता मात्र सुंदर फटका तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण हे धाव खेळतो धावसंख्येत फिरवते 2 गडी बाद करतो पुन्हा एकदा रोहित सामना करत होईल मात्र सुंदर गोलंदाजीचं प्रात्यक्षिक पाहायला मिळते तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा धावसंख्येत फिरवते 2 गडी बाद करून आता मात्र सुंदर फटका यावर मला वाटतं 2 धाव वसूल करतोय होईल सगळ्या धावसंख्येत 2 गडी बाद करतोय 4 षटकातील शेवटचा चेंडू घेऊन येतोय रोहित सामना करेल होईल आता मात्र सुंदर फटका यशवर आढळतोय आणि सरळ जातोय 2 दिग्गजांच्या धावसंख्येत 2 नंबर 1 षटकाच्या समाप्तीनंतर कट्टा बाजारपेठ संघाची धावसंख्या होती बिनगडी बाद 6 ए लाईव्ह मध्ये आवाज येताना कमेंट करून सांगा ऑडिओ क्लिअर सुनील सेवलचा दुसरा गोलंदाज संघातर्फे पहिलं संघातर्फे दुसरा आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतो विनय आता मात्र त्याला तोंड देईल तो पॉईंट आपल्या संघासाठी काय योगदान देतोय पहिला चेंडू चेंडू त्याचा योग्य समाचार आणि हा चौकार खातं उघडतोय धावसंख्येत 4 नंबर मारतोय 10 चेंडू सुद्धा चेंडू त्याचा योग्य समाचार तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण धाव चेंडू धावसंख्येत फिरवतो धाव पुन्हा एकदा वेळी सामना करेल पॉईंट हो चेंडू आता मात्र त्याचा योग्य समाचार संघ आता मात्र 5 नंबर ती होते 15 आज फायनल आहे बाबा पुढच्या वर्षी आहे आता मात्र यशी येतोय पॉईंट पहिला झटका बसतोय धावसंख्या 15 असताना त्याची जागा येतो फलंदाज शैलू षटक चालू आहे दुसरं टाकतोय तो विनय धावसंख्या झाली आहे 1 गडी बाद 15 विनय पॉईंटची जागा लागली शैलू ये घरी ये नक्की मला वाटतं शैलूने येतोय सलग 2 गडी गारद करणं जशी करतोय विनय संघाला दुसरा धक्का बसतोय फक्त 15 आहे धावसंख्या अतिशय उत्कृष्ट जबरदस्त
बंगलेकर विनयचा आता सामना करेल बंगलेकर. हा आणि मला वाटतं नशीबवान बाकी या ठिकाणी गोल झाला होता कॉटन गोल, मात्र बेस काही खाली पडत नाही. धावसंख्या स्थिरावते ती 15 वर. मला वाटतं विनय छोटा चेंडू आता मला वाटतं बाद होतोय. 3 गडी घरात विनय 2 षटकाच्या समाप्तीनंतर हैदराबाद प्रेक्षकांमध्ये धावसंख्या 2 गडी बाद 3 गडी बाद. घरात आला आई शोधू होते. प्रथमेश संघटनेचे तिसरं आणि वैयक्तिक दुसरं स्वतः करणारा रोहित. आता मात्र त्याला तोडली सोहेल. पाहूया सोहेल किती धावांचा डोंगर या ठिकाणी रचतोय. पहिला चेंडू सुंदर फटका, यावर 2 धावा टिकलं. धावसंख्येत आता मात्र 2 वरती होते. 17 रोहितचा पुढे चेंडू सामना करेल सोहेल. सुंदर फटका, वारंवार भर भर देतोय. धावसंख्येत 2 मार्क होते. 19 चेंडू आणि बाद. चौथा झटका बसतो. 19 धावसंख्येवर षटक चालू आहे. तिसरं आता मात्र काही संकटात सापडलेला कट्टा बाजारपेठ संघ अजून तिसरं षटक चालू आहे. या ठिकाणी विकेट गमवायचे नाहीये. हा सेमी फायनलचा सामना आहे. फलंदाज नाव गोबी खेळून जातो. खातो करतो सगळ्या धावसाठी टेबल पाडतो. पुन्हा एकदा रोहितचा सामना करेल रोहित. आता मात्र दुहेरी फटका. धावसंख्येत 2 वरती होते. 22 4 गडी बाद 22. धाव होऊ शकला असता. धाव चेंडू धावसंख्या स्थिरावते 22 वर. 3 षटकाच्या समाप्तीनंतर कट्टा बाजारपेठ संघाची धावसंख्या होती 4 गडी बाद 22. आता मात्र संघातर्फे शेवटचं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतो फलंदाज नाव बंटी आणि सामना करेल प्रथमेश. सुंदर चेंडू डिक्लेरेशन मध्ये जातो. एकच धाव मिळेल. सगळ्या धावसंख्या देखील वरती होते 23. पुन्हा एकदा बंटी सामना करेल प्रथमेश. चेंडू आणि सुंदर क्षेत्ररक्षण, मात्र एक धाव काही वाचू शकत नाही. धावसंख्या देखील वरती होते 24. आता मात्र फलंदाजी मार्ग रोहित. बंटी सामना करेल रोहित. षटक चालू आहे चालतो. आपले बंटी सामना करेल रोहित. पाहूया उरलेल्या काही चेंडूमध्ये काही चमत्कार करतोय रोहित. नो चेंडू, त्याचा फायदा काही उठू शकत नाहीये. धावसंख्येत मात्र 1 वरती होते 25. हा फळ मारा. धावसंख्येत आता मात्र पुन्हा 26. आता हा झेल होतोय संघाला धावसंख्या कट्टा बाजारपेठ संघाची शेवटचा फलंदाज उमेश. पाहूया उरलेल्या काही चेंडूंमध्ये काय चमत्कार करतोय. सामना जर जिंकायचा असेल उरलेल्या 3 चेंडूचा फायदा घ्यावा लागेल त्याला. धावकर शैलीचा फलंदाज
सुंदर फटका 2 धावा वसूल करतोय खातो करतोय दोन्ही धावसंख्येत 2 नंबर काढतोय होते 28. पुन्हा एकदा बंटी सामना करेल डावपुरा शैलीचा फलंदाज उमेश. सुंदर फटका तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण धाव चेंडू शेवटचा चेंडू या 4 षटकांमधला सामना करेल उमेश बंटीचा. पहिला चेंडू किती धावा वसूल करतोय पुढे शॉट खेळतोय यावर मला वाटतं 2च धावा आणि 4 षटकाच्या घट्टा बाजार संघाची धाव संख्या होती 5 गडी बाद मालवण संघाला फायनलमध्ये जाण्यासाठी 19 चेंडू आणि 31 धावा. पुढचे का नको हे 2 आणि असते हे एक नवीन आता इनिंग काढतो ना काय बॉल और फाइनल फायनली पण नवीनच काढतो असं फाइनली खेळ आता नाही नाही आताच्या का नाही पुढच्या मॅचेस चालू आहे. हां हां ओके. सेमीफायनलचा झालेला सामना कट्टा बाजारपेठ विरुद्ध सुधीर सेवन मालवण या सामन्याची रणनीती जिंकली होती सुधीर सेवन संघाने आणि प्रथम क्षेत्ररक्षण करत फलंदाजी प्रचारण केलं होतं कट्टा बाजारपेठ संघाला. 24 चेंडूंच्या या खेळामध्ये त्यांनी 30 धावांचा रंग रचलेला आहे. तर मर्यादित 24 चेंडूमध्ये सुधीर सेवन संघाला 31 धावांचा डोंगर पार करावा लागेल. पाहूया या ठिकाणी हा संघ काय काम करतो की सुधीर सेवन संघातर्फे प्रथम फलंदाज फलंदाजीचे फलंदाज आले ते बंटी क्रॉस मार्किंगवर येतो 2 पडतो सचिन. तर कट्टा बाजारपेठ संघातर्फे प्रथम गुणवणी बनावट केले संघातर्फे पहिलं आणि वैयक्तिक पहिल्यासाठी जोडतो स्वतः पळून त्याला मात्र तोंडी सुधीर सेवन संघाचा फलंदाज 31 बंटी वासाई गेंदवाला सचिन. या इनिंग मधील पहिला चेंडू 24 चेंडू 31 धावा. बॉल त्यांनी दिलं नाही विशाल दिलं तो चेक कर. पहिला चेंडू धोळीचा फुटबॉल चेंडू मला वाटतं 2 धावा खातम करतोय 2 धावांकडे बंटी धावसंख्या 2 गडी बाद 2. पुन्हा एकदा सोयी सामना करेल बंटी. सुंदर फटका यावर 1च धाव धावसंख्येत 1 नंबर पोहोचते 3. पुन्हा एकदा सोय सामना करेल बंटी. करतोय तिसरा चेंडू मात्र धाव चेंडू धावसंख्येत सुरुवात होते 3 गडी बाद 3. सुंदर फटका थोडंसं गटाचे क्षेत्ररक्षण धावसंख्या रोखू शकला असता मात्र या ठिकाणी सीमारेच्या पार 2 धावा मिळतात. धावसंख्येत 2 नंबर पडते होते 5. पुन्हा एकदा सोय सामना करेल बंटी. आणि कोणती धाव 1 धाव घेण्यासाठी करतोय बंटी धावसंख्येत 1 नंबर होते 6. शतक झाल्यावर पहिलं नागपूर होईल. आता मात्र त्याला तोंड देईल सचिन. चेंडू 75 अंतिम राशी लाईनमनचं सहकार्य घ्यायचे नाही. 1च धाव
एक षटकाच्या समाप्तीनंतर सुधीर चव्हाण मालवण संघाची धाव संख्या होते ती बिनगडी बाद 60. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती की आपण या ठिकाणी लाईन म्हणून नाव पाहायचं. हा अतिशय महत्वाची एक सामने संघटनेतर्फे दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतो उमेश तळतोंडी बंटी. सुंदर चेंडू खेळून जातो अक्षरच्या दिशेने एक धाव घेण्याची गरज होते. धावसंख्या विकेटवरती होते 8. उमेशचा सुंदर फटका होता मात्र तेवढं चांगलं क्षेत्र धाव चेंडू पुन्हा एकदा उमेश सामना करेल बंटी. चौथी धाव यशस्वी होते बंटी. धावसंख्येत आता मात्र 1 नंबर वरती होते. 9 षटक चालू दुसरं टाकते उमेश. सुधीर चव्हाण संघाला चांगली कामगिरी करून दाखवायला गेल्या ठिकाणी विजय करायचा असेल तर उमेशचा सामना करेल तो आता सचिन. आणि स्वयंमारा धावसंख्येत आता मात्र 1 नंबर ती होते 10. सुंदर चेंडू खेळून करतो अक्षयाच्या दिशेने एक धाव घेण्याची करतो सचिन. धावसंख्येत 1 नंबर वरती ती होते 11. सुधीर चव्हाण मालवण धावसंख्या होते 11. सुंदर खेळते धाव आणि मला वाटतं एकच धाव. एका धावेवर समाधान म्हणावं लागतं. धावसंख्या होती ती 12. षटक चालू दुसरं टाकतो उमेश. आता मात्र सामना करेल तो सुधीर चव्हाण संघाचा फलंदाज बंटी. या षटकातील शेवटचा चेंडू उमेशचा. सुंदर फटका मला वाटतं या 2 धावा. धावसंख्येत आता मात्र 2 नंबर. 2 षटकाच्या समाप्तीनंतर सुधीर चव्हाण मालवण संघाची धावसंख्या होते बिनगडी बाद 14. सरासरी 7च्या रनरेटनं चाललेला हा खेळ. 12 चेंडू 17 धावा. 12 चेंडू आणि 17 धावा. 12 चेंडू 17 धावा. संघाच्या खेळाडूंमध्ये काही चर्चा होताना गोलंदाजी पुरी करावी कशी करावी, कारण हा सामना अतिशय महत्वाचा सामना आहे. या सामन्यामध्ये जो संघ विजय होईल तो अंतिम सामन्यामध्ये जाणार आहे, प्रवेश करणार आहे. मला वाटतं संघातर्फे तिसरा आणि वैयक्तिक दुसरा खेळतोय स्वतः सोयब आणि आता मात्र त्याला तोड देईल तो सचिन. अतिशय बचावात्मक खेळी करणारा फलंदाज सचिन. चांगले ना 12-17 धाव घेतोय सचिन. धावसंख्येत 1 नंबर काढली होते 15. 11 चेंडू आणि 6 धावा. पुण्याच्या सोयीने सामना करेल सचिन. सुंदर मैदान तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. 10 चेंडू आणि 16 धावा. सोयीने अतिशय चांगले मिळाले. त्याशिवाय यावर एकच धाव भेटेल. धावसंख्या होते 16. 9 चेंडू आणि आता मात्र 15 धावा. काहीसा सोपा वाटलेला हा सामना थोडासा कठीण होताना दिसतोय सुधीर चव्हाण संघासाठी, पण चमत्कार काही होऊ शकतो या ठिकाणी. 2 धावा. धावसंख्येत 2 नंबर ती होते 18. 8 चेंडू आणि 13 धावा. चेंडू आणि ही 4थी धाव.
धावसंख्येत 1 ने वरती होते 19. आता मात्र 7 चेंडू आणि 12 धावा. सोहेल षटकातील शेवटचा चेंडू घेऊन सामना करेल बंटी. पाहूया बंटी काय चमत्कार करतोय. आता थोडासा अवघड झालेला हा सामना सुधीर चव्हाण संघासाठी. 7-12 या सामन्याची सुरुवात देखील 7-12 झाली होती. त्या दिवशी आमच्या मित्राचा कैलासवासी समीर शेख याचा वाढदिवस देखील होता. ती पण तारीख 7-12 आणि आज या ठिकाणी आताचा अक्षर 7 चेंडू आणि 12 धावा. आता मात्र सुंदर फटका यावर मात्र एकच धाव. 3 षटकाच्या समाप्तीनंतर सुधीर चव्हाण संघाची धावसंख्या होती 3 गडी बाद. शेवटच्या षटकात 6 चेंडू 11 धावा. सुधीर सेवन संघाला आता मात्र 6 चेंडू आणि 11 धावा. सुधीर सेवन संघाचा या ठिकाणी फलंदाजीसाठी आलेला सलामीचा फलंदाज सचिन. पाहूया आपल्या संघासाठी काय चमत्कार करतोय गोलंदाज. प्रथमेश नाव काय बोलत का? शैलू. शेवटचे देखील शैलू. अतिशय महत्वाचे षटक आणि या 4 धावा. आता मात्र 5 चेंडू आणि 7 धावा. 5 चेंडू आणि 7 धावा. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती, आपण या ठिकाणी लाईनमनचं काम पाहिजे. चारी बाजूला लाईनमन सतर्क राहायचंय. हा सेमीफायनलचा सामना अतिशय महत्वाचा सामना. सामना जर काय झाला तर सुपरवर केली जाईल याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. पुन्हा एकदा शैलू सामना करेल. आता सचिन 2 धावा वसूल करतोय. सचिन धावसंख्येत 2 ने भर पाडतोय. ती होते 26. आता मात्र समीकरण थोडस बदलते. 4 चेंडू आणि 5 धावा. थोडस दडपण नक्कीच असेल दोन्ही संघांवर, पण थोडस जड असलेलं पारडं आपल्या बाजूने झुकवतोय सचिन. आणि छोटी धाव डिक्लेअर स्वरूपात 3 चेंडू आणि 5 धावा. 4 धावा. 3 चेंडू आणि 4 धावा. शैलू सामना करेल. सचिन चेंडू 4 धावा. चेंडू चांगलं क्षेत्ररक्षण. 2 चेंडू आणि 4 धावा. सामना जर काय झाला तर सुपरवर केली जाईल. त्याची दोन्ही संघनायकांनी व खेळाडू नोंद घ्यायची आहे. 2 चेंडू आणि 4 धावा. फुल टॉस चेंडू त्याचा योग्य समाचार. 2 धाव वसूल करतोय. आणि आता मात्र संघाला जिंकण्यासाठी 1 चेंडू 2 धावा. शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू आणि शेवटच्या चेंडूवर निर्णय आपल्या समोर येणार आहे. पाहूया या ठिकाणी सुधीर सेवन जिंकते की कट्टा बाजारपेठ जिंकते. दोन्ही संघाचं कौतुक करावं लागेल. पहिल्या क्षणी वाटलं होतं की सुधीर सेवन संघ हा सहजासहजी सामना जिंकेल, पण तेवढा तुल्यबळ असलेला संघ कट्टा बाजारपेठ त्यांनी जपडून ठेवलं. विकेट नाही घेतला, मात्र फलंदाजांना आपले हात खोलायला दिले नाहीत. तरी सुद्धा सामना दोन्ही बाजूने सुपर ओव्हरला जुना बॉलर दिला जाईल. षटकातील शेवटचा निर्णायक चेंडू सामना करेल सचिन. लाईनमन सतर्क. शैलू सामना करेल सचिन. कट्टा बाजारपेठ संघ विजयी होतोय. कट्टा बाजारपेठ संघ या ठिकाणी विजयी होतोय. अभिनंदन कट्टा बाजारपेठ. हो, सुधीर सेवन बॅटिंग केली.
तसं नाही का सीधे रोहित इकडे आणखी नाही तो स्टंपच्या वरनं पाठी पडलो तो बरोबर होतो. दोन्ही संघांचं या ठिकाणी कौतुक करावं तेवढं कमी आहे. कट्टा बाजारपेठ आणि सुधीर चव्हाण मालवण या संघामध्ये ही झालेली लढत अतिशय शेवटच्या चेंडूपर्यंत केलेली लढत अवघ्या 2 धावांनी पराभूत होतोय सुधीर चव्हाण मालवण संघ. तरी सुद्धा सुधीर चव्हाण मालवण संघाचं या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी या आमच्या मंडळाच्या या मैदानावर आपण खेळण्यासाठी आला, उत्कृष्ट असा खेळ दाखवला, खिलाडी मुक्ती दाखवला, त्याबद्दल आपलं मंडळ आभार मानतो. धन्यवाद. यानंतर होणारा सामना होई रे बाबा दुसऱ्या सेमीफायनलचा सामना सोहम तेजस स्पोर्ट्स कुडा विरुद्ध अक्षय स्पोर्ट्स मालवण. दोन्ही संघाचा खेळाडू संघ मैदानाचा डावा घेतोय. या सेमीफायनल सामन्याचे नाणेफेक करतील आमच्या हनुमान जिल्हादार अध्यक्ष हनुमान ट्रस्टचे अध्यक्ष श्री प्रकाश पावसकर. मी त्यांना विनंती करतो की आपण या सामन्याची नाणेफेक करावी. जगन्नाथ अंकेला काय केलं हा हे मग चावी देऊ कोणतरी विशाल चावी देऊ रोहित अजून एक काय हो आता गेलो होतो आता बोलतो कोण तू बोल
काय कुठं आहे सोम तेजस हा सोम सोम सोड का सोम सोम काय आले आता सोम टीम चला कोणी काय जिंकलं काय तर टॉस केला हो टॉस केला कोण टॉस जिंकला टॉस कोण जिंकला फिल्डिंग ऑफिस बोर्डर घेतलं दुसरा सेमीफायनलचा सामना अक्षय स्पोर्ट्स मालवण विरुद्ध सोम काय सोम तेजस स्पोर्ट ना सोम तेजस स्पोर्ट कुडाळ सोम तेजस स्पोर्ट्स कुडाळ नाणेफेक जिंकली अक्षय स्पोर्ट्स मालवणने थोडं क्षेत्ररक्षण स्वीकारलंय आणि फलंदाजीला प्राचारण केलेले सोम स्पोर्ट्स सोम तेजस स्पोर्ट्स कुडाळला मर्यादित 4 षटकांचा हा सामना या सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो संघ थेट त्या संघाची थेट लढत होईल ती कट्टा बाजारपेठ संघाबरोबर तो सामना असेल म्हणजे अंतिम सामना आणि अंतिम सामन्यामध्ये कोण विजेता होतोय याची उत्कंठा लागली आहे सर्व प्रेक्षकांना आजच्या दिवसातील हा दुसरा सामना तो म्हणजे सेमीफायनलचा सामना या सामन्याचे पंचमन ग्राम पाटील श्री किशोर पेडणेकर आणि विशाल वाळके काहीच नको वाक्य घे टच गेलो तर नो असे बाईकडे जेवण बोलतो स्टंपच्या उंचीच्या वरनं पाठी पडा पुढे गेलेलो अंटेच्या साथ ना तो स्टंपच्या वरनं पाठी पाडा करत नो होय ते नाव का बॅटमॅनचा फलंदाज नाव राहुल पायपुऱ्याचं राहुल गोट्या तर अक्षय स्पोर्ट्स मालवण संघातर्फे प्रथम गोलंदाज खेळला जातो कोण रे विठ्ठल विठ्ठलचा पहिला चेंडू सामना करेल राहुल सामन्याला सुरुवात पहिला चेंडू विठ्ठलचा त्या षटकामध्ये किती धावा काढतोय कुणाचा संघ सुंदर चेंडू चांगला समाचार घेतोय 2 धावा खातोय करतोय धावसंख्या होती ती 20 गडी काढून पहिल्या चेंडूवर 2 धावा पुन्हा एकदा विठ्ठल सामना करेल राहुल खेळून करतोय 1 धाव
डिक्लेअर स्वरूपात एक धावसंख्या होती 1 नंबर डिक्लेअर नाही धावसंख्या होती ती बिनजोडी बाद 3 सोडून तेजस स्पोर्ट्स उडार सुंदर चेंडू त्याचा योग्य समाचार दुहेरी धाव होते धावसंख्येत भरती होते 5 पुन्हा एकदा विठ्ठल सामना करेल पुन्हा एकदा दुहेरी धाव धावसंख्येत दुहेरीने भर करतोय धावसंख्येने येऊन ठेवतोय बिनजोडी बाद 7 त्याचा सर्वात पहिलं टाकतोय विठ्ठल त्या सामना करतोय सोम तेजस स्पोर्ट्स कुडाळ संघाचा धडाकेबाज फलंदाज राहुल पुन्हा एकदा योग्य समाचार पुन्हा एकदा 2 धावा संघ धावसंख्येत 2 भरती होते बिनजोडी बाद 9 शतक चालू पहिले टाकतो विठ्ठल शेवटचा चेंडू विठ्ठलचा सामना करेल राहुल चेंडू पुन्हा एकदा 2 धावा मिळतात या चेंडूवर धावसंख्येत 2 मध्ये भर करते ती होते 11 सुंदर चेंडू खेळून करतोय 1 धाव वसूल करतोय 1 षटकाच्या समाप्तीनंतर सोम तेजस स्पोर्ट्स कुडाळ संघाची धावसंख्या होती ती बिनजोडी बाद 12 बॅट्समन नेम ना गोटे गोटे बॉलर आहे गोटे हा गोटे गोट्याचा सामना करेल गोट्या 1 धाव धावसंख्येत 1 नंबर की होते 13 पुढे चेंडू गोट्याचा सामना करेल गोट्या चेंडू कॅच करतोय यावर 1 धाव कोण येतोय सोम स्पोर्ट्स कुडाळ संघाकडनं बॅट्समन नेम जाय रे गोटे पप्पू हे नाव काय नवीन फलंदाज सुनील पाहू आपल्या संघासाठी काय करतोय सुनील आज खेळ मारा धावसंख्येत आता मात्र 1 ने भर काही न करता 14 सुंदर चेंडू तेवढा चांगला खेळून पडला मात्र निर्धाव चेंडू सुंदर क्षेत्ररक्षण टॅब न 70 आउट सुंदर फटका होता मात्र तेवढं बॅट्समॅन अमित दुसरा झटका बसलाय तो 14 धावसंख्येवर कुडाळ संघाला आता मात्र गोट्याचा सामना झाला तो अमित सुंदर चेंडू कॅच करतोय मोठा चेंडू जखडून ठेवतोय क्षेत्ररक्षक फलंदाजांना धावसंख्या स्थिरावते ती 14 वर षटकातील शेवटचा चेंडू सामना करेल अमित आणि आता मात्र काटो करतोय या धावसंख्येनं 2 षटकांच्या समाप्तीनंतर
सोम तेजस स्पोर्ट्स कुडाळ संघाची धाव संख्या होते ती 2 गड्यांच्या मोबदल्यात 15. आता झालेला हा सेमीफायनलचा सामना सोम तेजस स्पोर्ट्स कुडाळ विरुद्ध अक्षय स्पोर्ट्स मालवण. नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारत 2 षटकामध्ये अवघे 15 धावा दिल्या आहेत. अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाने आपल्याला या सामन्यामध्ये जर राहायचे असेल तर सोम तेजस स्पोर्ट्स कुडाळ संघाला धावांचा गोंधळ रचावा लागेल. संघातर्फे तिसरं आणि वैयक्तिक पुरस्कार घेऊन येतोय गोलंदाज संतोष. सामना गोट्या पहिल्या चेंडू संतोषचा सुंदर चेंडू खोल टप्प्याचा चेंडू एक लागतोय सराव क्षेत्ररक्षणाच्या हातात निर्धाव चेंडू धाव संख्या स्थिरावते 14. 15 आणि या 15 धावसंख्येवर संघाला तिसरा झटका बसतोय गोट्याच्या स्वरूपात. नाव काय रे बंटी. संतोषचा सामना करेल तो आता मात्र बंटी. पाहूया बंटी आपल्या संघासाठी काय कमाल करतोय. सुंदर फटका मात्र यावर एकच धाव मिळेल. संघाच्या धावसंख्येत 1 ने भरती होते 16. पुढील चेंडू संतोषचा सामना करेल बंटी. सुंदर चेंडू थोडं चांगलं क्षेत्ररक्षण मोठ्या काढलं निर्धाव चेंडू धावसंख्येत स्थिरावते 16 वर. सुंदर प्रकारचा फटका मात्र यावर एकच धाव मिळणार. धावसंख्येत आता मात्र 1 ने भरती होते 17. शेवटचा चेंडू संतोषचा सामना करेल तो बंटी आणि पुन्हा एकदा टॅप. यावर एकच धाव. 3 षटकांच्या समाप्तीनंतर सोम तेजस स्पोर्ट्स कुडाळ संघाची धावसंख्या होते 3 गाड्यांच्या मोबदल्यात 18. दुसरं क्षेत्र सामना करेल तो आम्ही हात लागतोय क्षेत्ररक्षकाचा सीमारेषा पार. संघा धावसंख्येत 4 ने भरती होते. गोट्याचा सामना करेल आम्ही. सुंदर चेंडू सुंदर फटका तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण मात्र 1 धाव टाकू शकत नाहीये. धावसंख्येत 1 ने भर पडते होते 23. पुन्हा एकदा गोट्या आता मात्र त्याला तोंडी बंटी. पाहूया बंटी उर्वरित त्या चेंडूमध्ये काय कमाल करतोय. संघाचं या सामन्यामध्ये जर टिकायचं असेल तर धावांचा बंदर रचावा लागेल. आता मात्र सुंदर ग्राउंडचा सरकारी पुढे गोट्याचा सामना करेल बंटी. आवाज तर 2 धावा. सध्या धावसंख्येत 2 ने भरती होते 29. या षटकातील शेवटच्या षटकातील काही चेंडू बाकी. काही चेंडूंमध्ये जास्तीत जास्त धावा पडाव्या लागतील बंटीला. किशोर वाईट आवाज तर स्वरूपात 1 ने भरती होते 30. या षटकातील काही चेंडू शिल्लक. पाहूया या चेंडूमध्ये किती धावा काढण्यात यशस्वी ठरतोय बंटी. फुलटॉस चेंडू आणि फटका मारण्याच्या नादात
बघतोय पंची संघाला तिसरा धक्का बसतोय धावसंख्या 30 असताना. नाव कसं रे? कोट्याला सामना केलाय छोटूने 2 धावा वसूल केले. 2 धावा धावसंख्येत 2 नंबरची होते 32. आणि हा लेबाय एक धाव घेतोय. 4 षटकाच्या समाप्तीनंतर सोहम तेजस्वी संघाची धावसंख्या होते 4 गडी बाद 33. आजच्या दिवसातील हा सेमीफायनलचा दुसरा सामना रंगतोय सोहम तेजस स्पोर्ट्स कुडाळ विरुद्ध अक्षय स्पोर्ट्स मालवण. या सामन्याची ज्यावेळी नाणेफेक झाली होती, नाणेफेक जिंकली होती अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाने. प्रथम क्षेत्ररक्षण करत फलंदाजीला पाचारण केले होते सोहम तेजस स्पोर्ट्स कुडाळ संघाला. 4 षटकांच्या या मर्यादित सामन्यात 4 षटकात सोहम तेजस स्पोर्ट्स कुडाळ संघाने 33 धावांचा डोंगर या ठिकाणी रचलेला आहे. आता मात्र हा डोंगर पार करण्यासाठी अक्षय स्पोर्ट्स संघ मालवण यांना 24 चेंडू मागे 34 धावांचा पाठलाग करावा लागेल. पाहूया या ठिकाणी कोण संघ विजयी होतोय आणि अंतिम सामन्यामध्ये प्रवेश करतोय. संघातर्फे अक्षय स्पोर्ट्स मालवण संघातर्फे प्रथम सलामीचा फलंदाज होतो गोट्या. छोटू ना छोटू जो बॅटमॅन झाला छोटू आणि गोट्या. छोटू वागवालो गोटे वागवालो जो गोट्या तो गोल तो बॅटमॅन त्यांचं कोणतं विठ्ठल का पहिली बॉलिंग विठ्ठल ना विठ्ठल जो ना पहिली बॉलिंग झाली त्यांना. गोट्या आणि विठ्ठल. तर कुडाळ संघातर्फे प्रथम गोलंदाजी आला तो राहुलचा सामना करेल गोट्या. 24 चेंडू आणि 34 धावा. पाहूया या ठिकाणी काय चमत्कार होतोय, कोणता संघ विजयी होतोय. विजय पुढच्या फेरीमध्ये जातोय. ती पुढची फेरी म्हणजे अंतिम फेरी, अंतिम सामना. दुसऱ्या इनिंग मधील पहिल्या षटकातील पहिला चेंडू घेऊन येईल राहुल आणि त्याला तोंड देईल एक घरगडी फलंदाज गोट्या. जोडे संघ चुलीवर पहिला चेंडू घेऊन करतोय स्वतःच्या संघाचं धावसंख्या पुन्हा एकदा राहुल सामना करेल गोट्या. सुंदर फटका पुन्हा एकदा राहुल सामना करेल गोट्या. फलंदाजी करताना अक्षय स्पोर्ट्स मालवण संघ. आणि या 2 धावा सगळ्या धावसंख्येत 2 निवडती होते 7. या ठिकाणी सुपर गावचे अष्टपैलू खेळाडू हॉटेल बांदेकर यांचं आगमन झालं. मंडळाचं सहर्ष स्वागत केलं आहे. पुढे चेंडू राहुलचा सामनाकडे मोठे खेळून जातोय. बाद होऊ शकला असता.
फार नशीबवान ठरतो. गोट्या या ठिकाणी माता मात्रचा चेंडू होतोय. धाव चेंडू धावसंख्या स्थिर होते ती 7. पुन्हा एकदा राऊंड सामना करेल गोट्या. आता मात्र सुंदर फटका चालू आहे. पहिलं टाकतोय राहुल. मागणं शतक म्हणावं लागेल. शेवटचा चेंडू राहुलचा आणि फटका मारण्याच्या नादात बाद. पहिला झटका बसतोय. 11 धावसंख्येवर सुंदर खेळ करत होता गोट्या, पण फटका मारण्याच्या नादात बाद झाला. एक षटकाच्या समाप्तीनंतर 34 गडी. अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाची धावसंख्या होती ती 1 गडी बाद 11. कोट्याची जागीर झालाय तो सागर. फाईनवर आलाय तो विठ्ठल. संघातर्फे दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतो तो गोट्या आणि गोट्याचा सामना करेल विठ्ठल. पाहूया विठ्ठल आपल्या संघासाठी काय कमाल करतोय. 34 धावांचा डोंगर पार करायचा आहे अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाला. मात्र पहिल्या षटकात 11 धावा कुठल्या यशस्वी ठरलाय तो अक्षय स्पोर्ट्स मालवण संघ. कुडास संघातर्फे दुसरं षटक घेऊन आलाय तो अष्टपैलूचा खेळाडू गोट्या. त्याला आता मात्र तोंड देईल तो विठ्ठल. वाय चेंडू स्वयं मारा. संघाच्या धावसंख्येत 1 नंबरची होते 12. सुंदर चेंडू. आता मात्र धाव चेंडू धावसंख्या स्थिर होते 12 वर. पुन्हा एकदा मोठा सामना करेल विठ्ठल. यावर 1 धाव वसूल करतोय. धावसंख्येत 1 नंबर होते 13. सुंदर फटका. थोडं चांगलं क्षेत्ररक्षण. वारंवार निर्धाव चेंडू टाकण्यात यशस्वी करतोय गोट्या. संघाला बचावाचा खेळ दाखवतोय. आपल्याला सामना जिंकायचा असेल तर अशाच प्रकारची गोलंदाजी अपेक्षित आहे. सुंदर चेंडू. एकच धाव मिळते. धावसंख्येत आता मात्र 1 नंबर पडते ती होते 14. सुंदर फटका विठ्ठलचा. यावर 2 धावा वसूल करतोय. षटकातील शेवटचा चेंडू धावसंख्या होते ती 16. या गोट्याच्या षटकातील शेवटचा चेंडू सामना करेल तो विठ्ठल. अक्षय स्पोर्ट्स मालवण 34 धावांचा डोंगर पार करताना. सुंदर फटका आणि 34 धाव घेण्यात यशस्वी ठरतोय विठ्ठल आणि धावसंख्या घेऊन ठरतोय तो 17. 1 गडी बाद 17. 2 षटकांच्या समाप्तीनंतर अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाची धावसंख्या होते 2 होते ना. 17 किती आले. 17 दूना 34 ना. 4 षटकांचा हा सामना. 2 षटक शिल्लक. 12 चेंडू आणि 17 धावा. या ठिकाणी गोलंदाज तो गोलंदाज
सुधीर सुधीर सुशील सुशील आणि सामना करेल विठ्ठल. 12 चेंडू आणि 17 धावा. सुंदर चेंडू, मला वाटतं एकच धाव. 11 चेंडू आणि 16 धावा. धावसंख्या होते 18. षटकातील पुढील चेंडू सुशीलचा. सामना करेल तो विठ्ठल. चेंडू आणि यावरती धाव. धावसंख्येत 2 नंबर ती होते 20. आता मात्र 11 चेंडू आणि 14 धावा. सामना जवळ येतोय अक्षय स्पोर्ट्सच्याच बाजूने, पण हा क्रिकेट खेळ असा आहे कोणत्याही बाजूने झोपू शकतो. सुशीलचा सामना करेल. आता मात्र सागर एक धाव वसूल करतोय. सागर 10 चेंडू आणि 13 धावा. पुन्हा एकदा एकेरी फटका. 9 चेंडू आणि 12 धावा. सुशीलचा सामना करतोय सागर. वारंवार एकेरी फटका मारतोय. 8 चेंडू आणि 11 धावा. नैजा एकेरी धावांवर भर देतोय. 7 चेंडू आणि 10 धावा. षटकातील मला वाटतं हा शेवटचा चेंडू सुशीलचा. सामना करेल तो सागर. आणि या 2 धावा घेतोय या ठिकाणी. आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाची धावसंख्या होते 26. मात्र आता शेवटच्या षटकात अक्षय स्पोर्ट्स संघाला 6 चेंडू आणि 8 धावा जिंकण्यासाठी सोन स्पोर्ट्स तेजस पुरा संघ मला वाटत नाहीये हा सामना असा सहजासहजी सोडेल. त्यांच्याकडे देखील चांगले गोलंदाज आणि चांगले क्षेत्ररक्षक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता मात्र संघातर्फे शेवटचं आणि वैयक्तिक दुसरं षटक घेऊन होते कोणत्या आणि त्याला तोंड देईल विठ्ठल. निर्णायक षटक सर्व पंच किशोर पेंडेकर मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सीमारेषेच्या बाजूला राहायचं. लाईनमन म्हणून काम पाहिजे. हे शेवटचं षटक आहे. याच्यामध्ये काही येऊ शकतं. सामना जर काय झाला तर या ठिकाणी सुपरवर करण्यात येईल. 2 डिक्लेअरच्या ठिकाणी 2 आदित्य फडके एका बाजूला दुसऱ्या बाजूला सर्वेश पावसकर. ठीक आहे. 6 चेंडू आणि 8 धावा. एका षटकाचा खेळ शिल्लक. सेमीफायनलचा हा सामना रंगतोय तो अक्षय स्पोर्ट्स मालवण आणि सोन तेजस स्पोर्ट्स पुरा. सहा चेंडू आणि 8 धावा. 6 चेंडूचा खेळ शिल्लक. या 6 चेंडू मध्ये ठरणार आहे की पुढचा संघ कुठे जाणार आहे. धावसंख्या झाली आहे ती 26. 3 षटकांच्या समाप्तीनंतर सुंदर गोलंदाजी. त्यावर मात्र 1 धाव काही रोखू शकत नाहीये विठ्ठल. एक सोडती धाव घेणं दिसत होतोय आणि धावसंख्या 1 नंबर काढतोय ती होते 27. आता मात्र 5 चेंडू आणि 7 धावा. गोलंदाजीसाठी येतो गोट्या. आता मात्र त्या सामना करेल तो एक घनाघाती फलंदाज जो मैदानावर टिकून राहिलाय सागर. त्याला या खेळीचं महत्व माहिती आहे. सुंदर फटका. यावर 2 धाव वसूल करतोय सागर आणि धावसंख्येत आता मात्र 2 नंबर करतोय ती होते 29. आता मात्र 4 चेंडू आणि 5 धावा. मग अशा सेमीफायनल सारखा हा रंगलेला आहे सामना. गोट्या काय कमाल करून पाहिजे. फलंदाजी मात्र आहे तो सागर. आणि वाईड. 4 चेंडू 4 धावा. गडी बाद होतोय. मात्र 1 धाव मिळते. अवांतर स्वरूपात
आणि अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाची धावसंख्या होती 30. आता मात्र उरलेल्या 4 चेंडूमध्ये 4 धावांची आवश्यकता अक्षय स्पोर्ट्स संघाला. पाहूया स्पोर्ट्स संघाचा गोलंदाज मोठ्या काय झुंजी करतो, काय आपले कमाल दाखवतो, त्या 4 चेंडूमध्ये काही जादू करू शकतो का, आम्ही हा सामना आपल्या बाजूने घेऊ शकतो का, या ठिकाणी या 4 चेंडूमध्येच कळणार आहे. आता मात्र स्ट्राईकवर आलाय तो विठ्ठल, जो सलामीला आला होता आणि सलामीला आल्यापासून आतापर्यंत चांगली खेळी संघासाठी या ठिकाणी तो करताना दिसतोय. पाहूया हा सामना विठ्ठल आपल्या बॅटने खेचून नेतोय का. गोट्या पुन्हा गोलंदाजी मार्गवर सामना करतो विठ्ठल. 4 चेंडू आणि 4 धावा. बॅट्समॅन नेम काय रे. शंकर एक धाव घेतोय. संख्येत 1 नंबर पडतोय होते 31. आता मात्र 3 चेंडू आणि 3 धावा. मात्र फलंदाज आलाय तो नौखा, त्याचं नाव आहे शंकर. पाहूया शंकर काय करतोय. गोट्याचा सामना करेल तो शंकर. तीन चेंडू आणि 3 धावा. या 3 चेंडूवर दोन्ही संघाचं फलंदाज प्रवेश. सुंदर खेळून काढतोय शंकर. तासात निर्णय करतोय 32 वर. आता मात्र 2 चेंडू 2 धावा. समीकरण तो चेंडू आणि 2 धावा अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाला जिंकण्यासाठी. आणि एक धाव सामना या ठिकाणी धावा सेम होत आहेत. आता मात्र 1 चेंडू आणि 1 धाव जिंकण्यासाठी अक्षय स्पोर्ट्स संघ मालवण यांना जिंकण्यासाठी 1 चेंडू आणि 1 धाव. हा निर्णायक चेंडू, 1 चेंडू आणि 1 धाव. सामना जर काय झाला तर सुपर ओव्हर खेळण्यात येईल याची दोन्ही संघाची खेळ नोंद घ्यावी. त्याचप्रमाणे मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी लाईनमॅन म्हणून काम करायचं. फलंदाजी करणार आहे तो शंकर, गोलंदाजी मार्गवर आहे तो गोट्या. दोन्ही संघाच्या खेळाडूंकडे दोन्ही खेळाडूंकडे अपेक्षा, पण काय होतंय पाहायचंय. कोण चमत्कार करतोय की गोट्या या सामना रोखू शकतो की शंकर हा सहजासहजी सामना जिंकू शकतो. पाहूया या एका चेंडूवर पुढील टप्पा कळणार आहे. शेवटचा चेंडू गोट्या सामना करेल आणि हा संघ विजयी होतोय. मालवण स्पोर्ट्स मालवण, अक्षय स्पोर्ट्स मालवण. शहर मुझे लाइन के नाम से जानता है और इस शहर में मेरी हैसियत कोई है जो जंगल में
फायनल आता कोणाकोणाची हा? अक्षय स्पोर्ट मालवण आणि कट्टा बाजार. मालवण विरुद्ध कट्टा बाजार. अक्षय स्पोर्ट मालवण आणि कट्टा बाजारपेठ फायनल मध्ये इंटर झालेले आहेत. अक्षय स्पोर्ट मालवण आणि कट्टा बाजारपेठ. फिरवलं परत फिरवलं. आता होणार आहे अंतिम सामना. दोन्ही संघाच्या संघनायकांनी व खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. हा सामना देखील मर्यादित 4 षटकांचाच राहील. या सांग लाईव्ह सुरू आहे. काय म्हणू आम्ही सिंधुदुर्गकर लाईव्ह सुरू आहे म्हणून या ठिकाणी चाललेल्या या क्रीडा स्पर्धा आपण युट्यूबच्या माध्यमातून पाहू शकता. आम्ही सिंधुदुर्गकर युट्यूब चॅनल लाईव्ह प्रक्षेपण सौजन्य आणि स्वतः मालक संजय कुंडम या स्पर्धेचे प्रायोजक प्रथम प्रायोजकाचे पुरस्कर्ते पूजन मोहोळकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळातर्फे आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करतो. कट्टा बाजारपेठ आणि सोहम स्पोर्ट मालवण फायनलमध्ये इंटर झालेले आहेत. थोड्याच वेळात मॅच सुरू होईल. आदित्य संपंदित नामदार ₹50
अडीचशे दिले वसूल करे देणगी देणे 250 रुपये वसूल शेवटी कशी वाटली मॅच कमेंट करून सांगा नक्की. लाईव्ह मध्ये बोला काहीतरी. सुभाष बाजारपेठ ग्रामस्थ मंडळ आणि बाजारपेठ क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने गेली कित्येक वर्षे ऐक काय सांगताय बघ तरी. तन्मय वाळके सांगता माझं नाव घे म्हणून. या वर्षी देखील त्याच दिवसाने त्याच दिवसाने मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन या ठिकाणी हे पदार्पण तन्मय वाळकेकडून आलेल्या व्ह्युअर्सना खूप खूप धन्यवाद. सर्व तयारी करून या ठिकाणी हा क्रीडा स्पर्धांचा खूप खूप धन्यवाद. खेळ संपन्न होतोय. आज तन्मय वाळके स्पर्धा चालू झाल्यापासून आजचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसातील या स्पर्धेचा हा अंतिम सामना तो होणार आहे. तू असं कर अक्षय स्पोर्ट्स मानवल तू असं म्हण तन्मय वाळके बाजारपेठ कंटा असं म्हण कॅमेऱ्याच्या समोर या आणि कोणी संकट कोल्हेबळ तन्मय वाळके अरे हाय हाय मन समोर या. मी दोन्ही संघाच्या खेळाडूंना विनंती करतो अंतिम सामना असल्यामुळे आपण मैदानाच्या या खेळपट्टीच्या दुतर्फा मिसेस वाळके व मंडळाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना व सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की आपण त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत या अंतिम सामन्यासाठी. या खेळपट्टीसाठी विशेष मेहनत घेतली आसिफ शेख, रशीद पार्लेकर, श्रीराम पावसकर यांचे आम्ही मंडळातर्फे विशेष आभार मानतो. दोन्ही संघाचे संघटनांनी व खेळाडूंनी बाजारपेठ कट्टा आणि अक्षय स्पोर्ट्स मानवल दोन्ही संघाच्या संघनायकांनी व खेळाडूंनी दोन्ही बाजूला अनिकेत मसूर खेळपट्टीच्या दोन्ही बाजूला उभे राहायचे. तर मी मंडळाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना की आपण या दोन्ही संघांना या ठिकाणी या अंतिम सामन्यासाठी शुभेच्छा द्यायच्या आहेत. या अंतिम सामन्याचे पंचम पाटील या ठिकाणी विशाल मार्के, रशीद बांदेकर, हेमंत भाले, गोविंद भाले, चला चला फायनल सुरू कर लवकर. ए बाजूरा ए बाजूरा ए सर्वेश सर्वेश बाजूरा बाजूरा आपण या खेळाडूंना
शुभेच्छा नक्की दिल्याच पाहिजे. कारण आपण पण एक क्रिकेटपटू आहे, नामांकित क्रिकेटपटू किशोर नांदोडकरसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आपल्या सुपाड गावचा सुपुत्र किशोर नांदोडकर षटकारांचा आदित्य हे घेऊन मैदानात आणि या खेळाडूंना त्या बाजू उभं राहू, त्या बाजू शेवट त्याचप्रमाणे विक्रम मोरजकर यांना देखील मी विनंती करतो, तुम्ही या स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे पुरस्कर्ते आहात. आपण देखील या खेळाडूंना प्रोत्साहन द्यायचे आणि शुभेच्छा द्यायचे. पंच किशोर पेडणेकर आपण देखील यामध्ये जायचंय, मैदानामध्ये जायचंय. चेतन लुसे, सिद्धेश मावसकर आपण देखील जायचंय. या अंतिम सामन्याचे ज्ञानपेठ करतील ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष श्री सागर कुशे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष श्री सागरजी कुशे. अंतिम सामना अशेष घोष मालवण विरुद्ध बाजारपेठ कट्टा. अक्षय घोष मालवण ज्ञानपीठ जिंकून पावल्या काय स्वीकारते. मर्यादित 4 षटकांचा सामना, मर्यादित 4 षटकांचा सामना रंगणार आहे तो. अक्षय घोष मालवण विरुद्ध कट्टा बाजारपेठ. नाका दाखवायचा नाही जरा. या सामन्याचे पंचमन करताना किशोर पेडणेकर आणि विशाल वाटले सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना नम्र विनंती. गेल्या वर्षी झालेल्या या सामन्यांमध्ये अक्षय स्पोर्ट्स संघ हा मागच्या वर्षीचा विजेता संघ. पाहूया हे दोन्ही संघ गेल्या वर्षी या अंतिम सामन्यामध्ये होते आणि त्याचं प्रतिबिंब यावर्षी आपल्याला पाहायला मिळतंय. यावर्षी देखील हे दोन्ही संघ या सामन्यांमध्ये अंतिम सामन्यांमध्ये प्रवेश करत आहेत. अक्षय स्पोर्ट्स मालवण आणि कट्टा बाजारपेठ दोन्ही संघ तुल्यबळ. शेवटचा सामना, अंतिम सामना. थँक्यू डीजे.
ए पालवण संघावर फिल्डिंग घेतलं ना. अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले. तर फलंदाजीसाठी पाचारण केलं एक पुढार. कट्टा बाजारपेठ संघाला मर्यादित 4 षटकांचा हा सामना. दोन्ही संघांना मंडळाकडून नम्र विनंती, आतापर्यंत आपण जे या ठिकाणी सहकार्य दिलं आहे त्याच प्रकारचं सहकार्य या शेवटच्या 8 षटकांमध्ये म्हणजे या शेवटच्या सामन्यामध्ये आपण करावं. पंचांना योग्य तो मान द्यावा. पंच आपल्याला या ठिकाणी जे निर्णय देतील त्याचा मान सन्मान ठेवावा आणि तो निर्णय अंतिम मानावा अशी मी आमच्या मंडळाकडनं तुमच्या दोन्ही संघांना नम्र विनंती करतो. संघातर्फे कट्टा बाजारपेठ संघातर्फे प्रथम गोलंदाजीसाठी येतो तो विठ्ठल. त्याचा सामना करत होईल तर नॉट वर आहे तो. हे सोहेल तू कोण पॉइंट पहिला चेंडू विठ्ठलचा सामना करेल तो. चेंडू मात्र सोहेल मारा खातून पडतो रंगाचं. धाव संख्या होते ती बिनगडी बाजी. विठ्ठल वारंवार मला वाटतं रन्स किती एकच रन्स सगळ्या धावसंख्येची भरती होते. विठ्ठल सुंदर चेंडू निर्धाव चेंडू सोय टॅप तर करतोय मात्र क्षेत्ररक्षकाच्या हातात पुन्हा एकदा विठ्ठल सामना करेल तो. सोय सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय कट्टा बाजारपेठ संघाकडनं. वारंवार निर्धाव चेंडू चाललेला सामना अंतिम सामना. आता मात्र सुंदर फटका यावर 2 धावा. 2 माझ्याकडे काय धावसंख्येत 2 नंबरची होती. किस्सा काय अंतिम धावसंख्येत पुन्हा एकदा 1 नंबरची होती. 6 सावर मार्क कर मध्ये कोण वर मला लागलं होतं का 5 वर मार्क केलं. हो 5च झाले. धावसंख्या 5. पुढे चेंडू विठ्ठलचा सामना करेल होईल. कृपया खेळ थांबवा जरा. तन्मय दोनच्या लाईनीवर एकंदर एकच गाव बघतो इकडे तिकडे बॉक्सच्या पलीकडे या हिरो मरे रोहन जा. रोहन त्या बाजूक बघ. पहिल्या षटकातील पुढचा चेंडू विठ्ठलचा सामना करेल सोय. आतापर्यंत झालेल्या या षटकात 5 धावा आल्या. पहिलं षटक विठ्ठलचं खेळून काढते सोहेल 1 धाव डिक्लेअर. धाव संख्येत आता मात्र 1 नंबरची होती 6. पुन्हा एकदा विठ्ठल सामना करेल सोय. कट्टा बाजारपेठच्या उत्कृष्ट गोलंदाज विठ्ठल आणि हा सुंदर चेंडू निर्धाव चेंडू षटकातील शेवटच्या चेंडू विठ्ठलचा सामना करेल तो सोय. पुन्हा चेंडू टॅप शॉट मात्र यावर फक्त एकच धाव. 1 षटकाच्या समाप्तीनंतर अक्षय स्पोर्ट्स मालवण कट्टा बाजारपेठ मालवण कट्टा खेळता कट्टा बाजारपेठ प्रथम फलंदाजी करताना 1 षटकाच्या समाप्तीनंतर बिनगडी बाद 7. अक्षय स्पोर्ट्स संघातर्फे एक गोटातील पहिला आणि संघातर्फे दुसरं षटक मिळतोय गोट्या. त्याचा सामना करेल तो पॉइंट. सुंदर चेंडू येतो यष्टांमध्ये स्पिन होऊन मात्र 1 धाव
लेक्साच्या दिशेने भिरकावून देतोय पॉइंट खातो करतोय स्वतःच संघात धावसंख्येत एक नंबर पाठवते होते 8. पुन्हा एकदा मोठा चांगला पॉइंट धाव चेंडू होता मात्र 22 स्वरूपात एक भर धावसंख्येत एक नंबर होते 9. सुंदर गोलंदाजाचं प्रात्यक्षिक पाहायला मिळते गोट्याकडनं फुलटॉ चेंडू सुंदर क्षेत्ररक्षण निर्धाव चेंडू धावसंख्या स्थिरावते ती बिनगडी बाद 9. पुन्हा एकदा मोठ्या सांगण्यात फुल टॉस चेंडू आणि मला वाटतं चौकार संघाच्या धावसंख्येत आता मात्र 4 नंबर होतो 13. धावसंख्या होते कट्टा बाजारपेठ संघाची ती बिनगडी बाद 13. पुन्हा एकदा गोट्या त्याला तोंड देईल आता मात्र पॉइंट सुंदर चेंडू टॅप करतो यावर एकच धावसंख्येत एक नंबर एकही दुहेरीने भर देतोय धावसंख्येत एक नंबरची होते 14. पुन्हा एकदा गोट्या सांगण्याचा भेटतो पॉइंट सुंदर चेंडू 2 षटकांच्या समाप्तीनंतर कट्टा बाजारपेठ संघाची धावसंख्या होते ती बिनगडी बाद 14. 12 चेंडूचा खेळ संपलेला आहे 12 चेंडूचा खेळ बाकी आहे संघातर्फे तिसरे आणि वैयक्तिक पहिले षटक घेऊन येतोय संतोष आणि आता मात्र त्याला तोंड येईल सोय फुलटॉ चेंडू सुंदर क्षेत्ररक्षण निर्धाव चेंडू धावसंख्या स्थिरावते ती 14. कृपया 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 खेळाडूंनी उद्योग घालू नये पंच देखील तो निर्णय अंतिम राहील 2 धावा संघाच्या धावसंख्येत आता मात्र 2 नंबर कट्टा बाजारपेठ संघाची धावसंख्या होते ती तिसरे षटक चालू असताना 16. पुन्हा एकदा संतोष सामना करेल सोहेल सुंदर चेंडू खोलवर टप्प्याचा चेंडू निर्धाव चेंडू धावसंख्या स्थिरावते 16. अतिशय उत्कृष्ट गोलंदाजीचं प्रात्यक्षिक पाहायला मिळते संतोषकडनं वारंवार सुंदर फटका तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण अक्षय स्पोर्ट्स कडनं धाव चेंडू धावसंख्या स्थिरावते ती 16 वर. आता मात्र सुंदर फटका मात्र हा देखील निर्धाव चेंडू अतिशय उत्कृष्ट क्षेत्ररक्षण शंकरकडनं पाहायला मिळतंय त्याला ठाऊक आहे की इथे कमी स्कोर पण सेकंड इनिंगला भारी बोलू शकतो म्हणूनच तो शेवटपर्यंत प्रयत्न करतोय षटकातील शेवटच्या दरम्यान संतोष सामना करेल सोड फुल टॉस चेंडू आता मात्र विठ्ठल कडनं गचाळ क्षेत्ररक्षण धावसंख्येत 4 नंबर धावसंख्या जाऊन पोहोचली ती तीन षटकाच्या समाप्तीनंतर कट्टा बाजारपेठ संघाची धावसंख्या होते संघातर्फे अक्षय स्पोर्ट्स मालवण संघातर्फे वैयक्तिक दुसरं आणि संघातर्फे 4था आणि शेवटचे षटक घेऊन येतो गोट्या आणि सामना करेल तो पॉइंट. पाहूया पॉइंट हे शेवटच्या 7 चेंडू मध्ये काय कमाल करतोय किती धावांचा डोंगर असतोय ही डिक्लर स्वरूपात एक धावसंख्येत 1 नंबरची होते 21. षटक चालू आहे षटक टाकतोय गोट्या सामना करतोय त्याला तोंड देतोय तो पॉइंट. षटकातील दुसरा चेंडू मिळवतोय गोट्या सुंदर चेंडू यशी देऊ शकला असता पॉइंट तो सगळ्याच्या यशी रक्षण होते पण एक धाव मिळते सगळ्या धावसंख्येत 1 नंबरची धावसंख्या होते ती कट्टा बाजारपेठ संघाची बिनगडी बाद. पुन्हा एकदा गोट्या सामना करेल सोहेल मारा धावसंख्येत आता मात्र सोहेल माराने भर होते ती होते 23. फुल टॉस चेंडू
आणि हा झेल सुटतोय यावर मला वाटतं एक धाव वसूल होते. धावसंख्येत एक नंबरती होते 24. पुढील चेंडू गोट्याला सामना करेल. 3 बॉल. सुंदर फटका यावर 2 धाव वसूल करतोय सोहेल आणि धावसंख्येत 2 नंबर पाडतोय. मी निवड ठेवतोय बिनगडीबाद 26. पुन्हा एकदा गोट्या सामना करेल धडाकेबाद फलंदाज सोहेल. सुंदर फटका. मी आताच म्हटलं होता फलंदाज एकदम धडाकेबाज आहे. धावसंख्येत 4 नंबर पाडतोय. मला वाटतं शेवटचा चेंडू या इनिंग मधील शेवटचा चेंडू. सोहेल झेल सुटतोय मात्र एक धाव घेतोय. एक धाव. 4 षटकाच्या समाप्तीनंतर कट्टा बाजारपेठ संघाची धाव संख्या होते ती बिनगडीबाद 31. एक विकेट काउंट कर. विकेट काउंट. एक विकेट काउंट. होत गेलो तो. सोईल शेवटचाच होतो ना. सॉरी या ठिकाणी एक धावबाद होतोय शेवटच्या चेंडूवर. धावसंख्या झाली 1 गडीबाद. 1 रन्स गेली तो रन आउट झालं. 31. जिंकण्यासाठी 31 धावांचा डोंगर. जिंकण्यासाठी 32 धावांची आवश्यकता. अक्षय स्पोर्ट्स संघाला मर्यादित 4 षटकात त्यांना 32 धावांचा डोंगर सर करावा लागेल. जिंकण्यासाठी 32 धावांची आवश्यकता. मालवण अक्षय स्पोर्ट्स मालवण संघातर्फे सलामती जोडी मैदानात येते. स्ट्राईक वर आहे तो गोट्या तर नॉन स्ट्राईकिंग वर जायचो विठ्ठल. तर मला वाटतं दरवेळी सारखं आता देखील सुरुवातीला गोलंदाजीला येतो कट्टा बाजारपेठ करते सोहेल. एक अष्टपैलू असा खेळाडू सोहेल. पाहूया रोखून धरतोय का या अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाला. या षटकातील पहिला चेंडू सोहेलचा सामना करेल घनघाती फलंदाज कोट्या. पहिला चेंडू हा चेंडू गोट्या खेळून काढतोय. पुढचा चेंडू पुन्हा एकदा सोहेल सामना करेल गोट्या. फुलटॉ चेंडू केवढं चांगलं क्षेत्ररक्षण सोहेलकडनं. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. मी मगाशीच म्हटलं होतं हा खेळाडू एक अष्टपैलू खेळाडू आहे. दोन्ही चेंडू निर्धाव चेंडू. आणि हा बंगलेकरच्या बाजूला जातोय. 2 धावा खातून करतोय संघाचं गोट्या. धावसंख्या होते बिनगडीबाद 2. आणि बाद. गोट्याला पहिला झटका बसतोय. संघाची धावसंख्या 2 असताना अतिशय उत्कृष्ट गोलंदाजीचे प्रात्यक्षिक या ठिकाणी पाहायला मिळतंय. सोहेलकडनं आतापर्यंत झालेल्या षटकात त्याने 1 गडी करत केला आहे. 2 धावा दिल्या. गोट्याची जागेवर झाले तो सागर. सागरसाठी हा पहिला चेंडू गोट्याचा खेळून काढतोय. 1 धाव घेतोय. खाते उघडतोय. गोट्या संख्या धावसंख्येत 1 नंबर काढतोय ती होते 3. या षटकातील शेवटचा चेंडू सोहेलचा. आणि आता मात्र एकच धाव.
धावसंख्येत 1 नंबर. 1 षटकाच्या समाप्तीनंतर अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाची धाव संख्या होते ती 1 गडी बाद 4. आता मात्र 18 चेंडू 28 धावा. 18 चेंडू आणि 28 धावा संघातर्फे दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतोय. राहुल का उमेश साधना करेल विठ्ठल. मला वाटतं हा बॉल आहे. सुंदर चेंडू निर्धाव चेंडू उमेशची अप्रतिम गोलंदाजी. विठ्ठलला काही कळत नाहीये. निर्धाव चेंडू वारंवार घेतोय. आता मात्र सुंदर फटका. मात्र यावर फक्त 1 धाव. सुंदर फटका. चांगलं क्षेत्ररक्षण. 14 चेंडू आणि 27 धावा. छोटा चेंडू. आता मात्र योग्य फटका आणि धावसंख्येत तोडण्यावरती होते 17. 7 वाईड नाही रे. पहिलं वाईट नाही. पहिलं वाईड आहे किशोर. वाईड आहे पहिलं. वाईड आहे. मग ते बोलाक नाही. ओके ओके. आठ झाले ना 4 बॉल आहेत बरोबर. तो 1 कमी होतो. होय हो. तो 1 कमी होतो. पहिलं वाईट टाकायचं. पहिलं वाईड असलो तर 4 झाले बरोबर. सुंदर फटका आणि 4 धावा. धावसंख्येत आता मात्र 13 चेंडू आणि 20 धावा. 13 चेंडू आणि 20 धावा. षटक चालू आहे. दुसरा टाकतोय उमेश. सामना करतोय विठ्ठल. 13 चेंडू आणि 20 धावा. षटक चालू आहे. दुसऱ्या धावसंख्या झाली आहे ती 12. 1 गडी बाद 12. उमेश शेवटचा चेंडू घेऊन आपल्या दुसऱ्या षटकाला. योग्य समाचार आणि या 2 धावा. 2 धावाने संघाची धावसंख्या होती 2 षटकाच्या समाप्तीनंतर 14. आता मात्र 12 चेंडू आणि 18 धावा. सामन्यामध्ये रंगत. पहिल्या षटकात वाटलं होतं की हा सामना कट्टा बाजारपेठ संघाच्या बाजूने झुकेल. मात्र दुसरा षटक मात्र थोडंसं महाग पडतंय. या ठिकाणी संघातर्फे तिसऱ्या आणि वैयक्तिक दुसऱ्या षटकामध्ये स्वयं सामना करेल सागर. अतिशय चिकट असा फलंदाज मगाच्या पण सामन्यात शेवटपर्यंत टिकून राहिला आणि सामना खेचून घेतला असा खेळाडू, असा फलंदाज. पाहूया या अंतिम सामन्यामध्ये काय कमाल करतोय. सोयीचा पहिला चेंडू. 12 चेंडू 18 धावा. सुंदर फटका. 2 धावा वसूल करतोय आणि धावसंख्येत 2 नंबर पडते ती होते 16. आता मात्र 11 चेंडू आणि 16 धावा. सुंदर फटका. अडकतोय दुसऱ्या विठ्ठलच्या पायाला जाऊन. धावसंख्या जाते ती 1 गडी बाद 17. आता मात्र 10 चेंडू मालवण जिंकले आणि 15 धावा. सोहेल त्या सामना करेल आता मात्र विठ्ठल. पाहूया विठ्ठल काय कमाल करतोय. सामना जर खेचायचा असेल तर प्रत्येक चेंडूवर धावा घ्याव्या लागतील विठ्ठलला.
सुंदर खेळ करतो लेखाच्या दिशेने. एक धाव घेतोय. धावसंख्येत 1 नंबरवरती होते 18. 1 गडी बाद 18. आता मात्र 9 चेंडू आणि 14 धावा. गोलंदाजी मार्गावर येतो सोहेल आणि फलंदाजी मार्गावर येतो सागर. आव्हानकर पंच किशोर पेडणेकर दोन्ही आज समांतर करतायत आणि वाईड घोषित करतायत. आता मात्र 9 चेंडू आणि 13 धावा. धावसंख्या होते ती 1 गडी बाद 19. सोहेलचा सामना करेल सागर. मालवण वाकोय 13 धावा. मालवण धावसंख्येत 1 नेवर ती होते. आता 8 बॉलात 12 रन. मालवण करतीत काय वाटतं तुमका? पुन्हा एकदा सोहेल षटकातील काही चेंडू शिल्लक. सोहेलचा सामना करेल सागर. आता बाजारपेठ संघाला गोलंदाजीवर जास्त लक्ष द्यावं लागेल. क्षेत्ररक्षणावर जास्त लक्ष द्यावं लागेल. हा सामना जर जिंकायचा असेल. फुटबॉल चेंडू आणि 2 धावा. संघाच्या धावसंख्येत 2 नेवरती होते 22. 7 चेंडू आणि 10 धावा. अतिशय सुंदर फलंदाजी प्रात्यक्षिक सादर करण्यात. सुंदर चेंडू खेळून काढतोय. 1 छोटी धाव घेण्यात यश मिळतोय. धावसंख्येत 1 नेवरती होते 23. जिंकण्यासाठी 6 चेंडू आणि 9 धावा. 3 षटकांच्या समाप्तीनंतर अक्षय स्पोर्ट्स मालवण संघाची धावसंख्या होते ती 1 गडी बाद 23. तर जिंकण्यासाठी शेवटच्या 6 चेंडूंमध्ये 9 धावांची आवश्यकता. मालवण वाल्यांका संघातर्फे निर्णायक म्हणजे शेवटचे षटक घेऊन येतोय. काय वाटतं तुमका? कमेंट मध्ये नक्की सांगा. लाईनमन मंडळाच्या लाईनमनने सतर्क राहायचे. या अंतिम सामन्यातील चॅट मध्ये नक्की सांगा काय वाटतं तुमका. अंतिम चेंडूपर्यंत जाणार ही मॅच. आतापर्यंत झालेले सगळे सामने हे शेवटच्या चेंडूपर्यंत गेलेले सामने. त्यामुळे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी डोळ्यात तेल घालून डोळे उघडे ठेवून या ठिकाणी निरीक्षण करायचं आहे. शैलेशा काय केले? शैलेश केले मला वाटतं डिपेंडिंग चॅम्पियन म्हणजे एका चौकारात 500. पहिल्या बॉलात काय पहिल्या या चेंडूवर जर सागरने चौकार घेतला तर मुकेश मुसे यांच्याकडनं 500 रुपयाची पारितोषिक. पहिल्या चेंडूवर चौकार घेतला तर मर्यादित 4 षटकांचा चाललेला सामना अंतिम सामना रंगतोय तो बाजारपेठ कट्टा विरुद्ध अक्षय स्पोर्ट्स मालवण. मर्यादित 6 चेंडूंमध्ये 9 धावांचा लक्ष गाठावा लागेल. 6 चेंडू 9 धावा. मग अशा मॅच मध्ये कमाल केलेला गोलंदाज पुन्हा एकदा शेवटची ओव्हर घेऊन येतोय तो शैलू. सामना करेल सागर देखील तेवढा चिवट आणि चिकट असा फलंदाज मगापासून या मैदानावर टिकून राहिलाय. संघाची सगळे मदार घेऊन या ठिकाणी संघ विजयी करण्यासाठी कष्ट करताना दिसतोय तो सागर. पाहूया या 6 चेंडू मागे सागर कमाल करू शकतो की शैलू आपली कमाल करतो. 6 चेंडू 9 धावा. एक धावसंख्येत 1 नंबर 24. 5 चेंडू आणि 8 धावा. आता देखील सुवर्ण संधी सागरला. या चेंडूवर चौकार मारला तर सुद्धा 500 रुपयांचं बक्षीस. मुकेश यांच्याकडनं चौथी धाव आणि सफल होतोय मला वाटतं.
धावसंख्येत देखील भरती होते 25. 4 चेंडू 7 धावा. गोलंदाजी मार्गवर शैलू तर फलंदाजीवर आहे तो विठ्ठल. या ठिकाणी दोन्ही संघाच्या खेळाडूंना व त्यांच्या समर्थकांना नम्र विनंती, या ठिकाणी कोणीही या खेळाची व्हिडिओ शूटिंग करू नये आणि केलेली व्हिडिओ शूटिंगवर कोणतीही दाद मागू नये. तुमची व्हिडिओ शूटिंग आम्ही मान्य करणार नाही आहोत, कारण या ठिकाणी असलेले पंच ही मशीन नसून एक मानव आहे, त्याच्याकडनं एखादी चुकून होऊ शकते. त्यामुळे कृपया या ठिकाणी कोणी शूटिंग करू नये आणि केलेल्या शूटिंगचा दावा करू नये. 4 चेंडू आणि 7 धावा. शैलू सामना करत तो विठ्ठल. सुंदर चेंडू आणि 4 धावा. धावसंख्येत 4 धावा. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने विठ्ठल खेळणं आता मात्र समीकरण बदलतंय. 3 चेंडू 3 चेंडू आणि 3 धावा. सामना आता बऱ्यापैकी झुकतोय अक्षय स्पोर्ट. 3 चेंडू 3 धावा. पण असं आपण म्हणू शकत नाही सामना कोणी जिंकू शकतो. अजून देखील कट्टा बाजारपेठ या सामन्यामध्ये आहे. या ठिकाणी शैलूने मगाशी देखील कमाल करून दाखवली होती, शेवटच्या चेंडू पर्यंत मॅच देऊन दाखवली होती. पाहूया तशीच कमाल या ठिकाणी शैलू करू शकतोय का. षटकातील पुढचा चेंडू घेऊन येतो शैलू आणि त्याला तोंड देईल विठ्ठल. तीन चेंडू आणि 3 धावा. पाहूया कोणता संघ विजय होतो या अंतिम सामन्यामध्ये. आणि याचा धावा. अक्षय स्पोर्ट्स मालवण संघ विजयी होतोय. अक्षय स्पोर्ट मालवण विनर, फायनल विनर. अक्षय स्पोर्ट्स मालवण मंडळातर्फे आपलं हार्दिक अभिनंदन. सलग दुसऱ्या वर्षी हे दोन्ही संघ अंतिम सामन्यामध्ये आले होते आणि अंतिम सामन्यामध्ये प्रेक्षकांचं मनोरंजन करत या ठिकाणी एक जोरदार अशी खेळी दोन्ही संघाकडून पाहायला मिळाली आणि या खेळीमध्ये अंतिम विजेता ठरला तो अक्षय स्पोर्ट्स मालवण. आदित्य आदित्य काय घे स्टँड घे माझ्या काय काय जरा
आज माका दाखव आता ये तुका झोपाक सांगता तन्मया अनिकेत मसूरकर कॉलेज आऊ दे सांगू दे जत्रा म्हणून सांग सांग तू सांग येतो तो बाबा ए जत्रा लवकर उठ आणि ये मागे रे उलटो लावले थांब ए बाजूला पाटणा घे चल एक मिनिट पाठी आहे ए काळो घेता रे हे बाजूला पाठी राहा एवढे प्लेयर काय होते
त्यांका त्यांची काढून दे हय आता झाले हे आसिफाक घे रे आसिफाक घे हा बरोबर जबरदस्त जबरदस्त अरे लाईव्ह गेलो लाईव्ह चाल डेंजर झोपाक जावा सगळ्यांनी सरला किती जण सांग सांग 20 जण अरे मी काल दाखवला अरे उभं नको करू लॉक होत इल्ला ना लॉकचा ओरिएंटेशन होणार नाही ता लँडस्केप असला तर लँडस्केपच ठेव गोया अरे नक्की जिंकला कोण काढ रे विश्ल्याचो काढ देऊन दे हे काढूकच नाही फोटो अरे हे काढूकच ना अरे तू लाईव्ह गेलं रे सोड हो काय केलं गेलं रे तू नाही तर व्हिडिओ बघ रे होय जिल्ह्यात काय वर्ल्ड मध्ये पूर्ण काही नाव बघ समुद्रात रेंज होई तर दिसतला रेंज असत तर सगळीकडे दिसतला अजून काय नाही मरण दे आठवण तरी राहता कायम स्वरूपी राहतला काय जाता डायरेक्ट दिसता लोकांका हे बघा 20 लोक बघतो हो
काय रे काय स्टोरेज करून ठेवतो असलं तर पेन ड्राईव्ह डायरेक्ट दिसता ऑनलाईन नेट होया आता तर चालू युट्यूब वर कधी होया तेव्हा दिसत ओपन केला असता याचा हे टाकला असता काय येतं सगळा आता कायम सगळे कार्यक्रम होत आपले